नमस्कार, मी सुनीता. सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. दिवाळी विशेष भागामध्ये आज आपण रवा मैद्याचे लाडू करणार आहोत. रवा मैद्याचा लाडू करण्यासाठी मी काय काय तयारी केली आहे ती तुम्हाला दाखवते आणि रेसिपीला सुरुवात करते. लाडू करण्यासाठी मी इथे 1 किलो बारीक रवा, जो अगदी बारीक असतो तो रवा घेतला आहे. अर्धा किलो मैदा घेतला आहे. 1 किलो रवा आणि अर्धा किलो मैदा असे 1.5 किलोसाठी मी 1 किलो पिठी साखर घेतली आहे. 4 वाटे खोबऱ्याचे किसून घेतले आहे, साधारण अर्धा किलो. थोडेसे बेदाणे घेतले आहे, थोडे बदाम, गावरान तूप घेतला आहे अर्धा किलो आणि वेलची, जायफळ. आता आपण सुरुवातीला रवा जो आहे तो भाजून घेणार आहोत. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेण्यासाठी 4 मोठे चमचे तूप मी आधी घालून घेते आणि त्यामध्ये आपण रवा जो आहे तो भाजून घेणार आहोत. थोडा थोडा करून मी जो रवा आहे तो भाजून घेणार आहे. या ठिकाणी पुन्हा 4 चमचे मी घालून घेतलेला आहे आणि पूर्ण रवा जो आहे मी सोबतच भाजून घेणार आहे, कारण कढई माझी मोठी आहे आणि त्यामध्ये 1 किलो रवा भाजणं शक्य आहे. हा जो रवा आहे ना, एकदम बारीक रवा घेतलेला आहे, जो मार्केटमध्ये इझिली भेटून जातो. आणि जाडसर रवा जर असेल आणि आपल्याला जर ते लाडू बनवायचे असतील तर सरळ तो रवा मिक्सरवर फिरवून घ्यायचा आणि मग तो त्याला बारीक टेक्स्चर येऊन जातं. तसं केले तरी चालतं. भाजताना एकसारखा भाजायचं आहे, म्हणजे आणि पूर्ण गॅसची फ्लेम जी आहे ती पूर्ण कमीच ठेवायची आहे. लो फ्लेमवर हा रवा अगदी हळूहळू गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रव्याला छान असा सोनेरी रंग आला आहे आणि मस्त असा एकसारखा भाजून झालेला आहे. तर आता आपण तो काढून घेऊया. रवा भाजून झाला आहे. आता आपल्याला पिठी जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तर पिठी आपण आधी तूप न टाकता थोडीशी गरम करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आधी आपण पिठी जी आहे ती गरम करून घेणार आहे आणि थोडीशी गरम झाली की मग त्यामध्ये तूप घालणार आहे. या ठिकाणी पिठी जी आहे ती आता गरम झालेली आहे आणि आता मी ह्या स्टेजला यामध्ये तूप जे आहे ते घालून घेते. सर्व तूप एका वेळेस नाही घालायचं आहे, थोडं थोडं तूप घालायचं आहे आवश्यकतेनुसार. तर इथे मी 4 ते 5 अगदी मोठे चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे गाठी फोडत फोडत भाजून घ्यायचा आहे छान खरपूस, आणि हा पण कमी फ्लेमवरच भाजायचा आहे. मैद्याचा रंग जो आहे तो हलकासा सोनेरी झालेला आहे आणि आता आपण हा मैदा जो आहे काढून घेणार आहोत. आता आपण खोबरं जे आहे आपलं, म्हणजे आपण त्याचं छान किसून घेतलेलं आहे, तर ते थोडंसं गरम करून घेऊया. खोबरं पण आपल्याला कमी फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. त्यामधलं मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल इतपतच ते भाजायचं आहे आणि थोडंसं करकरीतपणा त्या खोबऱ्याला येतो, त्यामुळे आपण तो भाजून घेतो. या ठिकाणी खोबरं जे आहे ते
गरम करून घेतला आहे. थोडासा हलकासा रंग पण त्याचा बदलला आहे. आपण ते आता काढून घेऊया. आता ह्या कढईमध्ये आपण थोडंसं तूप घालायचं आहे आणि जे बदाम घेतलेले आहे ते थोडे परतून घ्यायचे. आता थोडेसे परतून झाले. आता आपण हे काढून घेऊया. हे काही बेदाणे आहे ते पण थोडेसे परतून घेऊया आपण. बेदाणे किंवा ड्रायफ्रूट्स आहे ते अशा पद्धतीने थोडेसे शॅलो फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून ते जोपर्यंत आपले लाडू असतात तोपर्यंत ते खराब होत नाही आणि मग टेस्ट पण चेंज होत नाही. आता बेदाणे पण आपण काढून घेऊया. चारोळी जी आहे ती पण थोडी शॅलो फ्राय करून घेते. अगदी हलकी शॅलो फ्राय करायची, जेणेकरून थोडंसं जे काही मॉइश्चर असेल ते पण निघून जाईल. काही इम्प्युरिटीज असतात त्या पण निघून जातात. आणि या ठिकाणी थोडे पिस्ते घेतले मी, ते पण थोडेसे आपण शॅलो फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट्स जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही हवे ते घालू शकता आणि जे आवडत नसतील किंवा चालत नसतील ते स्किप पण करू शकता. तर या ठिकाणी पिस्ते पण झालेले आहे, ते पण आपण काढून घेऊया. शेवटी आपण यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकणार आहे. जायफळ जे आहे ते किसून घालायचं आहे. आणि लास्टला आपण इथे जी साखर आहे, पिठी साखर, ती घालून घेतोय. यामध्ये साखर आणि सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेतलंय. आता शेवटी आपण जे राहिलेलं तूप आहे ते घालून घेणार आहोत. हे तूप एकत्र मिक्स करून आणि मग आपण लाडू वळायला घेणार आहोत. तूप जे आहे या ठिकाणी आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण लाडू करायला घेऊया. लाडू वळताना आपल्याला ज्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तितकं हे सारण किंवा तितकं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि हे 2 जे बोटं आहे ते असे प्रेस करून लाडू वळून घ्यायचं आहे. लाडू वळताना खालच्या हाताने खालून प्रेस करायचं आहे आणि वरच्या ह्या 2 बोटांनी वरतून प्रेस करायचं आहे. तिसरा हा अंगठा पण इथे असा लावून प्रेस करायचा आहे, जेणेकरून छान तो टाईट वळला जातो, एकदम घट्ट असा वळला जातो लाडू. मस्त गोल गरगरीत लाडू वळून आता तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेणार आहे. आता
मस्त दिवाळी स्पेशल रवा मैद्याचे लाडू तयार आहे। ही रेसिपी नक्की करून बघा। आवडल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा। बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझे जे नवनवीन व्हिडिओज येत असतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच भेटून जाईल। चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओ।